दादा उठ ना। ए काय झोपून बघ ना, तुझी मुलगी रडते। सकाळी सकाळी तिचं नागून आमचं डोकं फिरू नका। तर तू काल घेऊन आले तीस तांब्यात घेऊन ये। कशाला भाग मारलीस ना? आमची समजी नसे उतरली। घेऊन ये ना परत। तुला माहित आहे ना मला सकाळी सकाळी लागते। मी नाही आणणार, कोणी बघितलं तर? कुणाला काही कळणार नाही। काल रात्री सारखे तांब्यातच घेऊन ये की। हे काम मला नको सांगूस, मला आवडत नाही। तू पण आमच्यावरती रागवलीस ना? अगं आता कुणासाठी जगायचं? तू आमचा काय तो एक आधार आहेस। पण इथं आल्यापासनं तू पण त्या सर्जरावाने वागायला लागलीस। हे असं करणं चांगलं नाही आहे दादा, तू बाहेर ना सुरबी रडते। तुला सांगितलं ना तिचं नाव पण घेऊ नकोस आमच्या मोर। या जगात आमची कोण असेल तर फक्त तू आईस, बाकी कोणी बी नाहीये। जाना आमच्या खोलीत थोडीशी घेऊन येता। तू काम कर, तुला फक्त आत्ताच घेऊन ये, बाकी नंतर आम्ही आमचं जुगाड करतो काहीतरी। चल घेऊन ये ना याच्यात। तू तोंड धु औषध का, मग आपण बघूया। नाही आम्ही काय बी नाही कर, तू आम्हाला पहिले दारू आण। दादा नको ना अट्ट करू। अगे असं काय करतेस का? तू आमच्याकडे काय बी मागितलंस तर मी नाही म्हटलंय का? नाही ना बघ, घेऊन ये की थोडीशी। हे बघ, तू जर आमच्यासाठी दारू ना घेऊन आलीस ना आता तर आम्ही काय बी खाणार नाही, पिणार नाही, औषध बी खाणार नाही आम्ही। करू द्या बसते असत। करू दे, करू द्या बसते। साहेब आम्हाला तर सांगायची बी लाज वाटते, असं केलं हिला तिसरा आधी सोड दिला। अरे बाळा इकड, तिनं काय बी करू दे, लहान पोराशी बोलायची काय पद्धत आहे की नाही? आबासाहेब आमच्या खोलीतनं हे चोरून पळत होती ती। काय ग असं नाही करायचं बाळा। संग्रामरावांचा किती जीव आहे तुझ्यावर आहे ना, तरी तू असं करते? असं नाही करायचं। आमच्या खोलीत चोरी करून पाहतीस वय ती विधा आमची। बाई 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 विमे, आज बाटली चोरली उद्या तुझे दागिने चोरायला सुद्धा कमी करणार नाही ही पोरगी। समजते का? मी चोरी नाही केली, मी सांगो दादासाठी बाटली घेतली। बघा आता तुझा दीर लहान पोरांकडनं चोऱ्या करायला लागलाय। हा त्या मारी तुला म्हणलं ना गबस म्हणून एका बुक्कीत ठेचून टाकीन, तुमची खानदानच पाच फुटाच्या वर नाही, गबसा दोघी। सांगू दादाला खूप त्रास होतोय, प्लीज मला त्याच्यासाठी घेऊन जाऊ द्या।
तुझं सांगू दादा आमचं पण पोरग आहे का नाही, हा त्याला जो काही त्रास होतो ते आम्ही बघू, हा तू काळजी करू नको। सांगू दादा जे बोलतो तेच बरोबर आहे, तुम्ही चांगले बाबा नाहीये। आम्ही चांगले बाबा होण्याचा प्रयत्न करतो, तू लहान आहेस, तुला अजून चांगलं वाईट कळत नाही, पण एक गोष्ट सांगतो बाळा, तुझा सांगो दादा आहे ना तुला आवडतो का नाही, मग ही दारू त्याला तीळ तीळ संपवते, तीळ तीळ म्हणजे थोडं थोडं करून त्याला संपवते, तेव्हा तू त्याची काळजी करायची का नाही, दारू द्यायची नाही त्याला। हे बघ आपल्याला सांगो दादा हा चांगला माणूस व्हायला पाहिजे का नाही, तुलाही असं वाटतं मलाही असं वाटतं, तुझा सांगो दादा आमच्यापासून दूर चाललाय, त्याला दूर जाऊ द्यायचं नाही, म्हणून त्याला कधीही दारू द्यायची नाही। मला तुमच्याशी नाही बोलायचंय। बघितलं ना म्हणजे रस्त्यावरची घाण अशी घरात आणली ना की अशी दुर्गंधी येते। नाहीतर काय, तुमचा मुलगा सुधरायला हवा असेल ना तर आधी या पोरीला घरातनं बाहेर काढा, उद्या तुमच्या नातवंडांसमोर काय हिचा आदर्श ठेवणार तुम्ही। खरंय, काय अडचण, बरोबर बोलली ठेंगणी ठुसकी। अरे मुलासमोर तर तुझा बी आदर्श ठेवायला नको, हा ठेवतोय का नाही, आणि इतके दिवस तुमच्यासारखी दुर्गंधी सहन करतोय, नाकाचे केस जाळले आमचे तुझ्या बाचीसाठी, तवा काय नाही काय, आणि तिचं तर पोर वय आहे, तू काय सांगते आम्हाला। मामींजी, मामींनी काय केलं, त्या मुलीनी संग्राम भाऊजीसाठी बाटली चोरली, ह्यात मामीचा काय दोष? अरे तुझ्या नवऱ्याचा संबंध आहे का नाही, मुळात दारूची बाटली घरात आली कशी? आबासाहेब ती बाटली राहता तरी सुधारणा, एका पोराचा बाप झालाय एवढा मोठा घोडा, आता जिथे देवेनी बाटली हातात घेतली उद्या तुझं पोरग लहानच तोंडाला लावल तेव्हा लाज वाटेल तुला। आणि विमाबाई, आधी तुमच्या आडदांड बिंडोक नवऱ्याला वेसण घाला आणि मग आमासनी शिकवा, जास्ती डोसकी चालवू नका तुमची। त्याने इकडं त्याच्या पुढे जर का घरात दारूची बाटली दिसली ना कोणी डोसक्यावर, आईचा आडदांड तुझ्या। दादा प्लीज माझ्यावर रागवू नकोस, तुझे बाबा म्हणतात ते बरोबर आहे ना, तुला लवकर बरं व्हायचं ना। हो ना, ते बरोबर बोलतायत ना, मग एक काम कर, तू त्यांच्याकडेच जाऊन बस, त्यांचं शब्द काय ऐक, आता आम्ही कोणीच नाही ना तुझे, जा तिकडेच जा। काय झालं तुला, का रडतेस तू? काय नाही मामाजी, तुला उगी उगी रागवले म्हणून रडतेस का? हा मला नाही बोलायचं तुमच्याशी, पण मला बोलायचंय ना। तुझ्या दादानी सांगितलं होतं ना तुला त्यांचे बाबा त्यांच्यासोबत कसे वागतात म्हणून, तुझ्या दादाला कशात आनंद होईल असं काहीही करणार नाही, पण मी मदत करू शकते। हे काय? दारूची बॉटल। पण तुम्ही का आणली? तुझ्या दादाची अवस्था बघतेस ना तू, तुझा दादा प्यायला नाही आणखीनच आजारी पडेल तो, आणि तुझ्या दादाला जर बरं वाटलं नाही तर तुला आवडेल का, त्याला जास्त त्रास झाला तर तुला बरं वाटेल का? तुला तुझ्या दादाला लवकर बरं करायचंय ना,
करायचंय ना. हे बघ, ही बाटली मी सगळ्यांची नजर चुकून आणली आहे. तू तू दादाला दे. काय गरज नाही, तुम्ही घेऊन जा, नाही तर मी आजोबांना सांगीन. अगं पण एक मिनिट. बाबतीत आम्ही तुझं बी ऐकत नाही. ठावाय ना तुला. तुझ्या दादाला अडवू नकोस, पिऊ देत त्याला. तुम्ही जायत ना. अग माझ्यावर का रागवतेस बाळा? तुला तुझ्या दादाची काळजी वाटते म्हणून ही बॉटल घेण्यासाठी माझ्या खोलीत आली होतीस की नाही तू? मग तसं मलाही भाऊजीची काळजी वाटते. ही अवस्था मला भगवत नाहीये म्हणूनच मी दिली नाही बॉटल त्यांना. मला नाही बोलायचं तुमच्याशी. हे बघ बाळा, तू लहान आहेस, तुला मोठ्यांचं दुःख कळणार नाही. मी लहान नाहीये. माहितीये मला, पण एवढी मोठीही नाहीयेस कि तुला संग्राम भाऊजीचं दुःख कळेल. हे बघ बाळा, संग्राम भाऊजी का पितात? ते दुःख लपवण्यासाठी पितात, त्यांच्या देवयानीला विसरण्यासाठी पितात. तुला माहिती तुझे सांगो दादा देवयानीवर किती प्रेम करायचे? मला माहितीये, सगळं माहितीये. हो ना, मग तुझ्या दादाला घेऊन कुठेतरी दूर निघून जा. बघ बाळा, मलाही माहितीये दारू पिण्याने दुःख कमी होत नाही माणसाच. थोड्या वेळासाठी फक्त विसरतो माणूस. मग ती बाटली तुम्ही सांगो दादाला का दिली? दिली नसती, पण काय करणार, मला भाऊजींची अवस्था बघवत नव्हती. त्यांना किती त्रास होते, सण होत नव्हता रे राजा, म्हणून मी बॉटल त्यांना आणून दिली. माझा आई भाऊजी ना इथून घेऊन जा कुठेतरी दूर, कारण ते इथं जर राहिले ना त्यांना देवयानीची आठवण येईल आणि मग ते खूप प्यायला लागतील आणि तुझ्या दादाला जास्त त्रास होईल. त्यांचं दुःख जर तुला दूर करायचं असेल तर त्यांना ह्या घरापासून कुठेतरी खूप दूर घेऊन जा. हा एकच मार्ग आहे राजा. पण आजोबा मला शिक्षा करतील ना. मी ते सांभाळून घेईन सगळं काही, तू काळजी करू नकोस. म्हणजे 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 तुझी तयारी असेल ना तर मी तुमच्या दोघांना पळून जाण्यासाठी मदत करेन आणि कुणाला काही कळणार नाही. काय हसतेस? मला खरंच वाटलं नाही हा देवयानीच न ऐकता संग्राम तुझ्या हातून बाटली घेईल म्हणून. मामी, नशेच्या आहारी गेलेला माणूस ना त्याच्या व्यसनासाठी स्वतःचा गळा थापायला कमी जास्त करणार नाही. अरे ग बाई तुझ, मी म्हणत होते तुझा नवरा अटकल दारुडा आहे, पण हा संग्राम त्याचाही गुरु निघाला. मामी आता बघच, ह्याच सवयीचा फायदा मी देवयानीला फितवायला कसा करून घेते ते.
आणि देवयानीच्याच मदतीने संग्रामला घराबाहेर काढायचं काम कर. कधी कस वेळ आली की मी सांगेन तुला, समजलीस? ते सगळं खरंय मामी, पण या संग्राम भाऊजीला घरातून बाहेर काढण्यासाठी ना आपल्या पुढे एक मोठी अडचण आहे. कोणती? सुरभी. काही झालं कसंही झालं तरी पण शेवटी बापाच काळीज आहे त्याच, मुलीमध्ये गुंतणारच ना. एक काम करायचं. काय? वर्षभरापूर्वी एक खेळी खेळली होतीस तू, तीच खेळी पुन्हा खेळायची. संग्रामला दाखवून द्यायचं त्याची मुलगी तुझ्याकडे सुरक्षित आहे, खुश आहे, असा आभास निर्माण करायचा, समजलीस? हो, पण त्यासाठी मला तिची जास्त काळजी घ्यावी लागेल, जास्त सांभाळावं लागेल तिला. अगं सांभाळ काय आहे, घे तिची काळजी, पण संग्रामला घराबाहेर काढ, आणि असा बाहेर काढ की पुन्हा घरात येता कामा नये. एवढंच नाही तर तुझा सासरा पण पुन्हा त्याला घरात घेऊन येता कामा नये, समजलीस? कुणी आणलं? देवानी, हे देवानी, देवानी हिला घेऊन जा इकडनं, या जमाशी आमच्या बाजूला बिना. संग्रामराव, अहो त्या एवढीच्या पुरीचा जीव घेणार का तुम्ही? हिला इकडं कुणी आणलं? डोक्याला ताण. संग्रामराव, तुमच्या पोटची पोर आहे, तिच्या जन्माच्या वेळेला तुम्ही काय काय ठरवलं होतं हे विसरलं वय. आमास्ती मागचं काय बी आठवायचं नाही सर्जराव. आणि तो संग्राम कवाच नेलाय. संग्रामराव, तुम्ही असं वागाल ही जर देवानी बाईची कल्पना असती तर ह्या पोरीच्या जन्माचा आग्रह धरला नसता त्यांनी. देवानीसनी मारायची घाई तर तुम्हाला झाली होती, आणि देवेनींच्या इच्छेचं काय संबंध हिच्या जन्माशी? संग्रामराव, तुम्ही किती बी नाकारला ना तरी ह्या पुरुषी असलेलं तुमचं नातं, तुमची जबाबदारी तुम्हाला झटकून टाकता येणार नाही. मग तुमची पोटची पोर आहे ती, देवेनीबाईंची शेवटची निशाणी, निदान त्यांच्यासाठी तरी तुम्हाला सुधारायला पाहिजे. देवेनीचा जीव घेणाऱ्या या पोरीशी ना आमचा काय बी संबंध नाहीये. आणि हिला इकडे घेऊन जा, मस्तीचं तोंड सुद्धा बघायचं नाही. आमचा राग ह्या चिमुरड्या पोरीवर काढू नका.
अहो तुमच्या प्रेमासाठी आ सुचलेली आई. आम्ही फक्त हिचा तिरस्कार करतो आणि तुमच्या मनीच ही पण आमची कुणी नाही लागत. देवेनीसने गबून आमसने पोर कवा भी नगवत आणि तुम्हासनी हिचं एवढंच ओझं झालं असेल ना तर हिला कुठल्या तरी अनाथाश्रम मध्ये ठेवा. आणि सांगा की आई सोबत बाप मेलायचा. अरे वा, मी उगीचच घाबरत होते. संग्राम भाऊजी सुरभीचा तिरस्कार करतायत म्हणजे आता मलाही तिचं लोढणं गळ्यात बांधून घ्यायची गरज नाही. देव पावला. प्रेक्षक हो, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलात, तसाच प्रतिसाद आता स्टार प्रवाह यूट्यूब चॅनलला द्या आणि त्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल.